महाराष्ट्र स्टील सेंटर व कमलेश्वरी स्टील सेंटर कुडाळ। आमच्या इथे स्टील, बार, पट्टी, एंगल चॅनल, आय बीम, GI पाईप, सिमेंट आणि सिमेंट पत्रे, प्रोफाइल पत्रे, शटर अँड ऑल मटेरियल, हार्डवेअर अँड PVC, CPV, APVC पाईप, कोटा आदी कडाप्पा बिल्डिंग मटेरियल योग्य दरात मिळेल। आमचा पत्ता पिंगुळी म्हापसेकर तिटा कुडाळ वेंगुर्ला रोड। आमचा संपर्क 9405 5780 61 किंवा 9352 41 70 05। अनेक वेळा अपघातानंतर कुत्रा आडवा आल्यानं अपघात झाला असं ऐकायला मिळतं। सावंतवाडी शहरातील रस्त्यांवर मोकाट कुत्री पाळीव गुरं वावरत असतात, त्यामुळे ते अचानक वाहनांसमोर येऊन अपघात घडतायत। तसंच शालेय विद्यार्थ्यांना देखील त्यांचा त्रास होतोय। मोकाट कुत्री आणि पाळीव जनावरं रस्त्यावर उभी टाकली असताना देखील सावंतवाडी नगरपालिका याबाबत काहीच करत नसल्यानं पादचारी आणि वाहनधारकांमधून नाराजी व्यक्त होते। सावंतवाडी शहरामध्ये भटके कुत्रे आणि पाळीव जनावरं म्हणजेच गाय बैल भर रस्त्यात येतात। हे रस्त्यावर अचानक येत असल्यामुळे वाहनधारकांचा अपघात देखील घडतोय आणि त्यानंतर कुत्रा आडवा आल्यानं अपघात झाल्याचं आपल्याला ऐकायला मिळतं। मात्र कुत्री, गायी, बैल या शहरातील भर रस्त्यावर वावरत असून याकडे सावंतवाडी नगर परिषद लोकांच्या सेवेच्या दृष्टीनं लक्ष देत नाहीये। सावंतवाडी नगर परिषदेनं भटक्या पाळीव जनावरांसाठी कोंडवाडा देखील आरक्षित ठेवलेला आहे। या कोंडवाड्यात पाळीव जनावरांना टाकून त्यानंतर मालकावर दंड करण्याची परंपरा देखील होती। मात्र सध्या नगरपालिकेचा कारभार प्रशासनाकडे असल्यानं प्रशासकांचं दुर्लक्ष झालं की काय असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जातोय। सकाळी मुलांना शाळेत सोडण्यासाठी कुटुंबातील आई-वडील दुचाकी घेऊन शाळेमध्ये जातात। या दुचाकीच्या समोर कुत्रे आडवे आल्याचे प्रकार घडतायत। सकाळी सकाळी रस्त्यावर कुत्र्यांची फौजच उभी असते। हा एक चिंतेचा विषय बनलाय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।